Hello friends, welcome to our topic straight line. This is our lecture number 5 of that topic. Myself, Mr. K.D.Aaglawne welcomes you. या लेक्चरमध्ये आपण इक्वेशन ऑफ अ स्ट्रेट लाईन कशी फाइंड आउट करायची याविषयी माहिती घेणार आहोत. लेट अस सी एक्झाम्पल. फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द पॉइंट 2, 4 and parallel to the line 2x plus 3y minus 6 equals to 0. म्हणजेच काय, 2, 4 या पॉईंटमधून पास होणाऱ्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आहे आणि ज्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आहे त्या लाईनला एक दुसरी लाईन पॅरलल दिली आहे. म्हणजे गिवन काय काय दिलेले आहेत फर्स्ट आपण लिहून घेऊया. एक पॉईंट दिलेला आहे 2, 4 म्हणजे एक्सचा कोऑर्डिनेट x1 सपोज केला आणि वायचा जो कोऑर्डिनेट आहे y1 सपोज केला. म्हणजे एक्स आणि वायच्या व्हॅल्यू दिलेली आहे त्याला x1 आणि y1 सपोज करतोय आपण. आणि एक लाईन दिलेली आहे 2x प्लस 3y मायनस 6 इक्वल्स टू 0. ही स्ट्रेट लाईन दिलेली आहे. आणि देताना काय दिलेलं आहे 2, 4 या पॉईंटमधून एक स्ट्रेट लाईन पास होते आणि त्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आहे. आणि या लाईनला एक दुसरी लाईन पॅरलल दिलेली आहे. त्या लाईनची इक्वेशन दिलेली आहे 2x प्लस 3y मायनस 6 इक्वल्स टू 0. म्हणजे या लाईनची इक्वेशन आपल्याला दिलेली आहे आणि 2, 4 या पॉईंटमधून पास होणाऱ्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आहे आणि या दोन्ही लाईन एकमेकाला पॅरलल आहेत. हा आपला गिवन डाटा आहे. म्हणजेच काय, ज्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आहे ती 2, 4 या पॉईंटमधून पास होते. जर याचा आपण स्लोप फाइंड आउट केला तर बाय स्लोप पॉइंट फॉर्म्युला याची इक्वेशन आपण फाइंड आउट करू शकतोय. या दोन्ही लाईन एकमेकाला पॅरलल आहेत म्हणजे काय असणार आहे, दोघांचा स्लोप जो आहे तो सेम असणार आहे. म्हणजेच 2x प्लस 3y मायनस 6 या लाईनचा आपण स्लोप फाइंड आउट केला तर त्या लाईनचा स्लोप आणि ज्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची त्या लाईनचा स्लोप इक्वल असणार आहे. म्हणजे फर्स्ट 2x प्लस 3y मायनस 6 इक्वल्स टू 0 या लाईनचा स्लोप फाइंड आउट करण्यासाठी पहिला दिलेली लाईन स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केली. ax प्लस by प्लस सी इक्वल्स टू 0. म्हणजे a ची व्हॅल्यू जी असणार आहे ती 2 असणार आहे, b ची व्हॅल्यू जी आहे ती प्लस 3 आहे आणि c ची व्हॅल्यू मायनस 6 आहे. देअरफॉर स्लोप इक्वल्स टू बाय फॉर्म्युला m इक्वल्स टू मायनस a डिवायडेड बाय b. इथे a ची व्हॅल्यू 2 आणि b ची व्हॅल्यू 3 पुटअप केला, मायनस साइन आहे तसा a ची व्हॅल्यू 2 आणि b ची व्हॅल्यू 3 दॅट इज इक्वल्स टू मायनस 2/3 होईल. म्हणजेच ज्या लाईनची आपल्याला इक्वेशन दिलेली आहे त्याचा स्लोप मायनस 2/3 आहे. बट ज्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आणि दिलेली लाईन एकमेकाला पॅरलल आहेत म्हणजेच दोघांचा स्लोप सेम असणार आहे. म्हणजेच या लाईनचा स्लोप जर मायनस 2/3 असेल तर रिक्वायर्ड लाईनचा स्लोप सुद्धा मायनस 2/3 असणार आहे कारण दोन्ही एकमेकाला पॅरलल आहेत. देअरफॉर द रिक्वायर्ड लाईन पासेस थ्रू द पॉइंट 2, 4 या पॉईंटमधून पास होते. म्हणजे x1 y1 ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि त्याचा स्लोप जो आहे तो मायनस 2/3. म्हणजेच रिक्वायर्ड लाईनचा स्लोप जो आहे तो मायनस 2/3 आणि ती 2, 4 या पॉईंटमधून पास होते. म्हणजे स्लोप माहिती आहे आपल्याला आणि पॉईंट माहित आहे. देअरफॉर बाय स्लोप पॉईंट फॉर्म्युला y मायनस y1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x मायनस x1. देअरफॉर y मायनस y1 ची व्हॅल्यू 4 पुटअप केली इक्वल्स टू स्लोप मायनस 2/3, x मायनस x1 ची व्हॅल्यू 2 पुटअप केली. देअरफॉर हा डिवाइड द 3 इक्वेशनच्या अदर साईडला घेतला तर y मायनस 4 ला मल्टिपल येईल इक्वल्स टू मायनस 2 आहे तसा आणि हा ब्रॅकेट x मायनस 2 ॲज इट इज ठेवला. 3 न ब्रॅकेट एक्सपांड केला, 3 न y ला मल्टिप्लाय केला 3y, 3 ला मल्टिप्लाय बाय मायनस 4 मायनस 12 इक्वल्स टू मायनस 2 न ब्रॅकेट एक्सपांड केला मायनस 2 मल्टिप्लाय बाय x आणि हा मायनस 2 मल्टिप्लाय बाय मायनस 2 म्हणजे प्लस 4. देअरफॉर लिहिताना आपण फक्त पहिला x ची टर्म म्हणजे मायनस 2x त्याला घेतला प्लस 2x झाला, त्यानंतर y ची टर्म प्लस 3y मायनस 12 आहे तसा प्लस 4 इक्वेशनच्या या साईडला घेतला मायनस 4 इक्वल टू 0. म्हणजेच 2x प्लस 3y आहे तसा आणि मायनस 12 मायनस 4 दॅट इज मायनस 16 इक्वल टू 0 विच इज द रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन. म्हणजे तिथं काय बघितलं आपण, जर दोन लाईन पॅरलल असतील तर दोघांचा स्लोप सेम असतोय.
म्हणजे दिलेल्या लाईनचा स्लोप फाइंड आउट केला तर तो रिक्वायर्ड लाईनचा स्लोप असणार आहे आणि पॉईंट दिलाय त्यामुळे बाय स्लोप पॉईंट फॉर्म्युला आपण इक्वेशन फाइंड आउट करू शकतोय. लेट अस सी अनदर एक्झाम्पल. फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन passing through the point 2 0 and perpendicular to the line x plus y plus 3 equals to 0. लेट अस सी गिवन काय काय दिलेलं आपल्याला एक पॉईंट दिलेला आहे म्हणजे x ची व्हॅल्यू x1 म्हटली 2 आणि y ची व्हॅल्यू y1 म्हटली ती 0 आहे म्हणजे पॉईंट दिलाय आणि इक्वेशन ऑफ लाईन दिलेली आहे x प्लस y प्लस 3 इक्वल्स टू 0 आणि इथं आपल्याला देताना काय दिलेलं आहे फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द पॉईंट म्हणजे 2 0 या पॉइंट मधून पास होणाऱ्या लाईनचे आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायचे आहे आणि या लाईनला एक दुसरी लाईन परपेंडिक्युलर दिलेली आहे त्याची इक्वेशन दिलेली आहे x प्लस वाय प्लस 3 इक्वल्स टू 0 म्हणजे 2 0 या पॉइंट मधून पास होणाऱ्या लाईनचे आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायचे आहे आणि त्याला दुसरी लाईन x प्लस वाय प्लस 3 इक्वल्स टू 0 परपेंडिक्युलर आहे. म्हणजेच काय जर या लाईनचा स्लोप फाइंड आउट केला x प्लस वाय प्लस 3 इक्वल्स टू 0 आणि बाय परपेंडिक्युलर कंडिशन m1 इंटू m2 इक्वल्स टू -1 या लाईनची स्लोप फाइंड आउट केला तर या लाईनचा आपण रिक्वायर्ड लाईनचा स्लोप फाइंड आउट करू शकतोय आणि त्याचा पॉईंट दिलेला आहे देअरफॉर बाय स्लोप पॉईंट फॉर्म्युला अगेन आपण इक्वेशन फाइंड आउट करू शकतोय. फर्स्ट दिलेली लाईन जी आहे ती स्टँडर्ड फॉर्मवर कम्पेअर करून आपण a ची व्हॅल्यू फाइंड आउट केली. a म्हणजे x ला मल्टिप्लाय बाय काही 1 असणार आहे, b म्हणजे y ला मल्टिप्लाय बाय +1 आहे आणि c म्हणजे 3 आहे. therefore slope m equals to -a divided by b that is मायनस साइन आहे तसा a ची व्हॅल्यू 1 आहे b ची व्हॅल्यू 1 आहे पुटअप केली दॅट इज -1 होऊन जाईल. हा झाला स्लोप ऑफ गिव्हन लाईन. आता ही जी गिव्हन लाईन आहे त्याचा स्लोप आपण m1 सपोज केला जो m फाइंड आउट केला आहे म्हणजे दिलेल्या लाईनचा स्लोप जो आहे त्याला आपण m1 म्हणतोय m च्या ऐवजी m1 म्हटलं आपल्या कन्व्हिनियन्ससाठी. therefore स्लोप ऑफ गिव्हन लाईन m1 जो आहे तो आपण m फाइंड आउट केला म्हणजे -1 आणि ज्या लाईनचा आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे त्याला आपण m2 सपोज करू. स्लोप ऑफ रिक्वायर्ड लाईन से m2 म्हणजे m1 फाइंड आउट केलेलं आपण आणि m2 रिक्वायर्ड लाईनचा स्लोप म्हटलंय बट कंडिशन काय दोन्ही लाईन ज्या आहेत त्या एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत म्हणजे गिव्हन लाईन आणि रिक्वायर्ड लाईन एकमेकाला परपेंडिक्युलर आहेत म्हणजे m1 मल्टिप्लाय बाय m2 इक्वल्स टू -1 बट m1 ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली आहे m1 ची व्हॅल्यू -1 पुटअप केली m2 आहे तसा इक्वल्स टू -1 दोन्ही साईडचा मायनस साइन कॅन्सल होऊन जाईल म्हणजे m2 ची व्हॅल्यू झाली 1 म्हणजे m2 म्हणजे काय म्हणलेलं आपण स्लोप ऑफ रिक्वायर्ड लाईन म्हणजे स्लोप ऑफ रिक्वायर्ड लाईन जो आहे तो m2 आहे आणि ती लाईन जी आहे ती 2 0 या पॉइंट मधून पास होते आणि त्याचा स्लोप जो आहे तो 1 आहे. therefore बाय स्लोप पॉइंट फॉर्म्युला y मायनस y1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x मायनस x1. आता इथं आपण m काय सपोज करणार आहे म्हणजे स्लोप ऑफ रिक्वायर्ड लाईन ज्याला आपण m2 म्हटलंय म्हणजे तो आपला m आहे 1 आणि x1 y1 ची व्हॅल्यू 2 0 आहे ती या फॉर्म्युल्यात पुटअप केली म्हणजे y1 ची व्हॅल्यू 0 m ची व्हॅल्यू 1 x1 ची व्हॅल्यू 2 therefore y मायनस 0 म्हणजे y आणि 1 न मल्टिप्लाय केला म्हणजे x मायनस 2 राहणार. आता x ची टर्म इथं आहे म्हणजे x आहे तसा प्लस y इक्वेशनच्या या साईडला घेतला -y होऊन जाईल -2 आहे तसा इक्वल टू 0 राहणार विच इज रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन. म्हणजेच काय दोन लाईन एकमेकाला परपेंडिक्युलर असतील तर पहिला दिलेल्या लाईनचा स्लोप फाइंड करून घ्यायचा आणि बाय परपेंडिक्युलरच्या कंडिशनमध्ये व्हॅल्यू पुटअप केली तर स्लोप ऑफ रिक्वायर्ड लाईन फाइंड आउट होऊन जाईल आणि तो स्लोप आणि पॉइंट बाय स्लोप पॉइंट फॉर्म्युला आपण इक्वेशन फाइंड आउट करू शकतोय. Thank you for watching this video. I hope that you like this and enjoyed this video. And don't forget to subscribe my channel for more interesting videos. Thank you once again.